2005 साली भरत जाधव सर्वप्रथम नवी मुंबई महानगरपालिकेच्या सभागृहात नगरसेवक म्हणून निवडून गेले. त्यानंतर झालेल्या 2010 निवडणुकीत वार्डाचे आरक्षण महिला झाल्यानंतर त्यांच्या पत्नी सो कविता जाधव यांना आपण नगरसेविका म्हणून निवडून देत नवी मुंबई महानगरपालिकेच्या सभागृहात पाठवलं. गेल्या 10 वर्षात जाधव दाम्पत्यांनी चौफेर विकास करत वार्डाचे रूपच पालटून टाकले. विरोधाला न जुमानता विकास कामाच्या ध्येयापासून ते भरकटले नाही हे विशेष. भरत जाधव आणि कविता जाधव यांचे विकास कार्य आणखी जोमाने करण्यासाठी त्यांनी जनसामान्यांचा, गोर गरिबांचा आणि मध्यम वर्गीयांच्या शेतकरी कामगार पक्षात प्रवेश केला. शेका पक्षाचे प्रभाग क्रमांक 109 मधून भरत महादेव जाधव, 108 मधून सौ कविता भरत जाधव, 111 मधून दीपक बाळू औटे आणि 107 मधून ओंकार जाधव हे 4 उमेदवार एकच ध्यास घेऊन आपल्याकडे मतांचा जोगवा मागत आहेत. मी त्याचं कारण सांगेन तुम्हाला. एक महत्त्वाचं म्हणजे सुरुवातीला बचत गट इथे स्थापनच नव्हते. पहिला स्टार्टिंगला शिवदर्शन सोसायटी, नंतर आमचे म्हणजे असे एवढे भरतभाऊंनीच स्थापन, जवळजवळ 150 ते 120 पर्यंत महिला गट बचत गट स्थापन, आणि त्याच्यातून हे जास्त महिलांना प्रोत्साहन मिळालंय ते मिळालेलं आहे ते भरत जाधवमुळे, भरत जाधव भाऊंमुळे. आणि दुसरीकडे सांगायचं, कधीही प्रसंग येऊ दे कोणाच्या गावाच्या टोकापर्यंत तर शहराच्या ह्याच्यापर्यंत, त्यांनी सहकार्य कधी अपरात्री 2 वाजू दे 3 कधी की बाबा अशी अशी घटना घडलेली आहे तर तुरंत त्यांनी येऊन ते सगळ्यांसह, तुम्ही कुठच्या प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन बघा की लहानापासून तर म्हाताऱ्यापर्यंत किंवा नाव त्यांचं असेल भरत जाधव आणि कविता जाधव, कुठचाही प्रसंग असो, ज्याच्या घरी काय प्रॉब्लेम असेल, अडी अडचणी असेल, अगदी घरच्यासारखं प्रामाणिकपणे मी बोलते. आज हे 3रा इलेक्शनचं आमचं हे आहे, तेव्हापासून आजपर्यंत असा नगरसेवक असेल तर एकच, आणि त्या माऊलीचं मी धन्यवाद मानते, भरतभाऊंची आई जीजी यांचं, असा मुलगा 100 मधून 1 जन्माला येईल असं इतकी त्यांनी चांगल्या पद्धतीने कामं केली. कधी कोणी विचारा, कधी अपरात्री बोला, वेळेला बोला किंवा काय झालं बाबा असं असं आहे तर भरतभाऊ असं झालेलं लगेच 2 मिनिटात हजर असणार आहे. त्यामुळे आम्हाला 100% 101% कविता भरत जाधव, दीपक आवटे, ओंकार जाधव आणि भरत जाधव या 4 सीट्स 101% आम्हाला येण्याची खात्री आहे आणि 101% त्यांच्याच बाजूने सपोर्ट असणार आहे. आपल्या वॉर्ड नंबर 108 उमेदवार कविताताई आहेत. त्यांची कार्यपद्धती तुम्ही म्हणाल तर एकदम म्हणजे एका उच्च शिक्षित माणसाला लाजवणारी अशीच त्यांची कार्यपद्धती आहेत. भरत जाधव साहेबांमुळे त्यांच्या माध्यमातून कविताताईंनी अनेक विकास कामे केलेले आहेत. फॉर एक्झाम्पल म्हणायचं तर आपल्या शाळेचा डीएव्ही शाळेची फी कमी करण्याचं काम हे फक्त एका कविताताईंमुळे पॉसिबल झालं आहे की आपल्या ग्राउंडला माहीत आपला जो दांडिया होता तो दांडिया पहिला इकडून आपण हे करून म्हणजे बंद पडला काही कारणामुळे, तर तो आता नवीन ठिकाणी एका चांगल्या मोठ्या प्रमाणात तो आपण उपलब्ध करून दिला. त्याचबरोबर रस्त्यावरची अनेक ठिकाणची कामं जाधव साहेबांच्या माध्यमातून कविताताईंनी केलेली आहेत. एकच ध्यास सिंहूडचा सर्वांगीण विकास. संत गाडगेबाबा स्वच्छता अभियानाच्या पुरेपूर अंमलबजावणीचे प्रथम पारितोषिक भरत जाधव यांनी आपल्या प्रभागाला प्राप्त करून दिले. मंडळी, मतदान हा प्रत्येक भारतीयाचा मूलभूत हक्क, या हक्कापासून कुणीही वंचित राहू नये या शुद्ध भावनेतून निवडणूक आयोग करीत असलेल्या जनजागृती अभियानाच्या मग ओळखपत्रासाठी असो, मतदार याद्या दुरुस्तीसाठी असो किंवा मतदार नोंदणी करिता असो, या सर्व अभियानांच्या प्रामाणिक अंमलबजावणी करिता भरत जाधव यांना निवडणूक आयोग अधिकाऱ्यांकडून प्रशस्ती पत्र प्रदान करण्यात आले आहे. आमच्या उमेदवारांच्या विकास पर्वातील ही पहा काही विकास कामे. साई महोत्सवाच्या आयोजनाच्या माध्यमातून सातत्याने अनेक समाज उपयोगी उपक्रम राबविले. नागरी आरोग्य केंद्राच्या उभारणीकरिता सिडकोकडे प्रचंड पाठपुरवठा करीत भूखंड मिळविला. आज या केंद्राचे काम प्रगतीपथावर आहे. अल्पावधीतच आपल्या प्रभागातील नागरिकांना या केंद्राच्या माध्यमातून अनेक वैद्यकीय सुविधा मिळतील.
महापालिकेची शाळा उभारून आपल्या प्रभागातील मुलांची शिक्षणाची सोय व्हावी म्हणून सिडकोकडून भूखंड मिळविला. जवळजवळ 70% बांधकाम पूर्ण झाल्यानंतर काही विद्वसंतोषी वृत्तीच्या माणसांनी जाणीवपूर्वक या विकास कामात बाधा आणली. ही शाळा पूर्णपणे बांधून तयार होण्यास आणखीन 1 वर्षाचा विलंब लागेल. खर्चात 25% वाढ होईल. सुज्ञ नागरिक हो, या नुकसानीसाठी जबाबदार कोण? अशा विघ्न संतोषी प्रवृत्तीने या निवडणुकीत चांगलाच धडा शिकवा. एनआरआय वसाहतीतील नवीन उद्यान विकसित केले. सेक्टर 46 मध्ये क्रांतिसिंह नाना पाटील उद्यानाच्या नूतनीकरणाचे काम पूर्ण केले. सेक्टर 46A मधील मुलांना खेळाचे मैदान मिळावे म्हणून सिडकोकडे प्रचंड पाठपुरावा करून खेळाच्या मैदानासाठी भूखंड मिळविला. डीएव्ही पब्लिक स्कूल मध्ये स्थानिक विद्यार्थ्यांना डावलण्यात येत होते, त्यांच्या प्रवेशासाठी आंदोलन केले. या शाळेतील समस्यांचे निराकरण करण्यासाठी थेट शिक्षण मंत्री विनोद तावडे यांची भेट घेऊन या समस्या सोडविल्या. फी वाढीवर नियंत्रण, मराठी माध्यमाची मान्यता, प्रवेशास स्थानिकांना प्राधान्य, खेळण्यासाठी मैदान उपलब्ध करून देणे, या सर्व गोष्टी भरत जाधव आणि इतर उमेदवारांमुळेच शक्य झाले आहे. नवी मुंबई शेतकरी कामगार पक्षाचे मेंटॉर श्री भरतजी जाधव यांनी विभागामध्ये सिवूड पश्चिममध्ये गेली 10 वर्षे सर्वांगीण विकास केलेला आहे असे आमच्या दृष्टोत्पत्तीस येत आहे. 80% समाजकारण आणि 20% राजकारण गेल्या 10 वर्षात त्यांनी केलेले आहे. 24/7 हा माणूस सर्वसामान्य लोकांना नेहमी उपलब्ध असतो. कसलेही काम असो, हॉस्पिटल, शाळेच्या ॲडमिशन्स, शाळेच्या फीवाढीचा प्रश्न, गार्डन्स, क्रीडांगणं, याच्यासाठी त्यांनी भरीव प्रयत्न केले आणि नवी मुंबई महानगरपालिका, सिडको प्रशासन यांच्याकडून सर्व कामे धाडसाने करून घेतलेली आहेत. या विभागातला सगळ्यात लोकप्रिय कार्यकर्ता, समाजकारणी, राजकारणी यांची विशेषणं त्यांना लावली तरी थोडी पडतील. माझी अशी अपेक्षा आहे या विभागातील जनतेने सिवूड पश्चिममधील शेतकरी कामगार पक्षाच्या 5ही उमेदवारांना भरघोस मताने निवडून द्यावे. त्यांची निशाणी बॅट आहे. बॅट निशाणीवर 22 एप्रिलला सर्वांनी शिक्का मारावा और तरुण, तडपदार आणि कार्यक्षम अशा शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवारांना भरघोस मताने निवडून द्यावे अशी जनतेच्या वतीने मी अपेक्षा व्यक्त करतो. गायमुख चौक, सिवूड उड्डाणपूल चौक, एनआरआय कॉम्प्लेक्स समोरील चौकात हायमास दिवे बसविले. प्रभागातील विद्यार्थ्यांचा प्रवास सुकर व्हावा म्हणून सेक्टर 46 ते डीवाय पाटील विद्यापीठ अशी बस क्रमांक 15 ची रिंग रूट सेवा सुरू केली. तसेच सेक्टर 50 मधून 18 क्रमांकाच्या बसची सेवा सुरू केली. 50% सवलतीत MSCIT चे कोर्स सुरू केले. आज यामुळे अनेक विद्यार्थी शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभे आहेत. आधार कार्ड मिळविण्यासाठी शिबिरांचे आयोजन केले, त्याचा लाभ तब्बल 30,000 नागरिकांना झाला. आरोग्य विभागाच्या सहकार्याने जीवघेणा ठरलेल्या डेंग्यू आणि मलेरियाच्या तपासणी शिबिराचे आयोजन केले. नागरिकांना 1 लाख रुपयाचा मोफत अपघाती संरक्षण विमा मिळवून दिला. प्रभागातील मुलांच्या अंगी असलेल्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी सातत्याने सिवूड डान्स फेस्टिवल आणि धमाल दांडिया सारख्या कार्यक्रमांचे आयोजन केले. विविध 10,000 आरोग्य शिबिरे भरविली. यात मोफत रुग्ण चिकित्सा तर होतेच, शिवाय नागरिकांना विनामूल्य औषधे सुद्धा पुरविण्यात येतात. तसेच प्रभागात त्यांनी मोफत नेत्र चिकित्सा शिबिराचे आयोजन तर केलेच, शिवाय निःशुल्क चष्म्यांचे वाटप केले. वृक्षारोपण, गुणगौरव, करिअर गायडन्स, बुद्धगया धम्म यात्रेचे आयोजन, पदपद व रस्ते दुरुस्त्या, जुने गंजलेले विद्युत खांब बदलणे, कीर्तन, भजन, साई भंडारा सारखे धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन, हळदी कुंकू समारंभ, रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, पॅन कार्ड शिबिर, रक्तदान शिबिर, क्रीडा स्पर्धा, बाल गोपाळांचे दहीहंडी पथक, अशा अनेक लोकाभिमुख कार्यक्रमातून आमचे उमेदवार सतत आपल्या संपर्कात असतात. सुज्ञ मतदार बंधू भगिनींनो, आपल्या प्रभागासाठी आम्ही अगदी थोडंफार केलंय, पण बरंच काही करायचंय. त्यासाठी येणाऱ्या 22 एप्रिल रोजी महानगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 109 मधून भरत महादेव जाधव, 108 मधून सौ कविता भरत जाधव, 111 मधून दीपक बाळू औटे आणि प्रभाग क्रमांक 107 मधून ओंकार जाधव यांची निशाणी बॅट समोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करा. लक्षात ठेवा, यांची निशाणी आहे बॅट.